नमस्कार. आज भाद्रपद शुद्ध दशमी गणपतीचा सातवा दिवस. आज आपण ज्योतिर्भास्कर श्री जयंत साळगावकर यांच्याशी सार्वजनिक गणेशोत्सव या विषयावर बातचीत करणार आहोत. सार्वजनिक गणेशोत्सव या विषयावर आज आपण माहिती घेत आहोत ज्योतिर्भास्कर जयंत साळगावकर यांच्याकडून. नमस्कार. नमस्कार. जयंतराव, टिळकांनी ज्या उद्देशाने सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला तो उद्देश सफल झाला असं आपल्याला म्हणता येईल का? टिळकांनी गणेशोत्सव सुरू केला हे म्हणणं फारसं बरोबर नाही. म्हणजे गणेशोत्सव त्याच्या आधी महाराष्ट्रात सुरू होतेच, आणि सार्वजनिक स्वरूपाचे गणेशोत्सवसुद्धा त्याच्या आधीही अनेक ठिकाणी होते. सरदार दरकदारांकडे जे गणेशोत्सव होत असत किंवा संस्थानिकांकडे जे होत असत ते खाजगी असले तरी त्यांचं स्वरूप सार्वजनिकच होतं. म्हणजे तिथं करमणुकीचे कार्यक्रम, गाणी, कीर्तनं, प्रवचनं हे सगळं होत होतं आणि गावातले लोक त्या गणेशाच्या दर्शनाला झुंडी झुंडी असे जात असत. पण 1893 पुण्याचे एक खाजगीवाले नावाचे गृहस्थ ग्वाल्हेरला गेले आणि ग्वाल्हेरला त्यांनी तिथल्या संस्थानातला गणेशोत्सव पाहिला आणि एक सगळे लोक एकत्र येतात, मोठ्या प्रमाणात आरती करतात, एक वातावरण वेगळं असतं, मांगल्यपूर्ण असं वातावरण असतं. हे सगळं बघितल्यानंतर त्यांना वाटलं की आपण पुणे शहरातही असा गणेशोत्सव साजरा करावा. ते खाजगीवाले पुण्यात आले आणि भाऊसाहेब रंगारी नावाचे एक गृहस्थ होते त्यांना भेटले, ते त्यांचे मित्र होते, त्यांना भेटले आणि ते म्हणाले आपण असा गणेशोत्सव साजरा करू. ते दोघे मिळून दगडूशेठ हलवाईंकडे गेले. दगडूशेठ हलवाई हे पुण्यातल्या सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असत. तुम्हाला एक गमतीची गोष्ट सांगतो, हे दगडूशेठ हलवाई गेल्यानंतर त्यांच्या पत्नीसुद्धा सामाजिक आणि सार्वजनिक कार्यात खूप भाग घेत असत आणि त्यांचं नाव लक्ष्मीबाई. आणि पुण्याचा जो लक्ष्मी रोड आहे तो त्यांच्या नावाने त्यांचं नाव दिलेलं आहे. तिथं लक्ष्मी म्हणजे आता आपल्याला असं वाटतं की तिथं खूप लक्ष्मीची उलाढाल चालते, पैसा येतो जातो वगैरे म्हणून तो लक्ष्मी रोड म्हटलं असावं, तसं नाही. ते दगडूशेठ हलवाईच्या पत्नीचं ते नाव आहे. ह्या दगडूशेठ हलवाई अशा लोकांनी मिळून आणखी 3 गणपती पुण्यात स्थापन झाले, 3 किंवा 4. पुढच्या वर्षी त्यांची संख्या 25 झाली आणि 1893 सालचा गणपती स्थापन झाल्यानंतर मग लोकमान्य टिळकांच्या कानावर हे सगळं गेलं आणि लोकमान्य टिळकांनी त्याला एक प्रेरणा दिली, एक गती दिली आणि लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सव हे माध्यम उत्तम आहे हे पहिल्यांदा हेरलं. त्याचं असं झालं, व्हिक्टोरिया राणींनी एक राजीनामा हे जाहीरनामा काढला होता आणि त्या जाहीरनाम्यात असं म्हटलं होतं की एतद्देशीय म्हणजे भारतवासीय लोकांच्या धार्मिक व्यवहारात आम्ही कोणत्याही प्रकारे ढवळाढवळ करणार नाही. एरवी भारत माता की जय किंवा वंदे मातरम म्हणणं हा गुन्हा होता, पण धार्मिक कार्यक्रमात म्हणजे वंदे मातरम म्हणणं हे गुन्हा होता, पण जय शंभू महादेव किंवा जय गणेश किंवा जय गजानन म्हणणं हा गुन्हा नव्हता. तेव्हा गणेशोत्सवाच्या व्यासपीठावरून स्वातंत्र्यप्राप्तीची चळवळ कशी पुढे नेता येईल हे लोकमान्य टिळकांनी बरोबर मनात आणलं आणि त्यानुसार त्यांनी 1894 गणेशोत्सवाला वेगळं वळण दिलं. गणेशोत्सवांची संख्या दुसऱ्या वर्षी 25 झाली, त्याच्यानंतर ती वाढत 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 आज महाराष्ट्रात 40,000 ठिकाणी गणेशोत्सव साजरे होतात हे सार्वजनिक गणेशोत्सव. आणि कोट्यवधी रुपयांची त्यात उलाढाल होते, हजारो लोकांना किंबहुना लक्षावधी लोकांना त्यात रोजगार मिळतो, मूर्तिकारांच्या कलेचं कौतुक होतं, गणेशोत्सवात कार्यक्रम जे करतात लोक त्यांनाही प्रशंसेचे 4 शब्द ऐकू येतात आणि गणेशोत्सव हा महाराष्ट्राच्या सांस्कृतिक परंपरेचा एक भाग झालेला आहे. तुम्हाला एक गंमत सांगतो, गणेश विसर्जनाच्या दिवशी अनंत चतुर्दशीच्या दिवशी लोकमान्य टिळक पुण्याला मुळामुठेच्या किनाऱ्यावरती एक भाषण देत असत आणि दुसऱ्या दिवशी केसरीचा अग्रलेख गणेशोत्सवाच्या संदर्भात असे, अशी एक प्रथा होती. टिळकांचं हे गणेश विसर्जनाचं भाषण ऐकायचं म्हणून कल्याणसारख्या गावातसुद्धा लोक आपला गणपती अनंत चतुर्दशीपर्यंत न ठेवता तो आधीच त्याचं विसर्जन करायचे आणि अनंत चतुर्दशीला पुण्यात जायचे. ही प्रथा अजून आहे. आता फक्त ते पुण्यात जात नाहीत कारण पुण्यात टिळक नाहीत, पण गणेशोत्सव कल्याणचा गणेशोत्सव हा कमी दिवसाचा असतो, 10 दिवसाचा नसतो, 8 दिवसाचा असतो. तर ही जी काय लोकमान्य टिळकांचा ठसा गणेशोत्सवावर किती मोठ्या प्रमाणात आहे ते ह्यावरून कळतं. आता अलीकडे प्रत्येक गणेशोत्सवाच्या मंडपात शिवाजी महाराज आणि लोकमान्य टिळक यांची छायाचित्र, यांची रंगीत चित्र मोठ्या
महत्त्वाच्या जागी लावली जातात, किंबहुना गणेशोत्सव साजरा करताना ही छायाचित्रं लावली जावीत असा दंडक आहे, असा नियम आहे, आणि त्याप्रमाणे ती सर्वत्र लावली जातात. गेल्या काही वर्षातले सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांचे कार्यक्रम पाहिले तर त्याची दर्जाहीनता किंवा त्याच्यावर होणारा भरमसाठ खर्च हे सगळं लक्षात घेता महाराष्ट्र गणेशोत्सव महामंडळाची जी स्थापना झालेली आहे त्यांनी या गणेशोत्सव मंडळांवर कशा प्रकारे नियंत्रण ठेवलेलं आहे? आम्ही त्यांना महत्त्वाच्या 5 गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्या 5 गोष्टीचं पालन त्यांनी करावं, आणि आचारसंहितेच्या दृष्टीने आणखी 40 गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या त्यांनी. आता तुम्हाला एक साधी गोष्ट सांगतो, पूर्वी बडे बडे पुढारी आरतीला येत असत, आरतीला आणि पानसुपारीला मोठ्या पुढाऱ्यांना बोलवायचं अशी प्रथा होती. ती प्रथा इतकी उज्ज्वल होती की त्यात महात्मा गांधी, सुभाषबाबू, वल्लभभाई पटेल असे अनेक पुढारी, त्या शंकरराव देव, अनेक पुढारी महाराष्ट्राचे, भारताचे असे गणेशोत्सवात येऊन गेलेले आहेत. ते पुढारी येताना जर त्यांना थोडा उशीर झाला तर गणपतीची आरती थोडी मागे पुढे केली जाईल, म्हणजे गणपतीची आरती थोडी उशिरा होत असे. ही आरती उशिरा होण्याचाही परिपाठ, नंतर जरूर काही अंगवळणी पडला, आम्ही आरती ठराविक वेळीत झाली पाहिजे असा आग्रह धरलेला आहे. आणि गणपतीची पूजासुद्धा, प्राणप्रतिष्ठासुद्धा प्रत्येक ठिकाणी एकाच वेळी झाली पाहिजे महाराष्ट्रभर असा आग्रह धरून आम्ही ती त्याप्रमाणे व्हावी म्हणून प्रयत्नशील आहोत. आता जर कोणी मोठा पुढारी आला, काय होतं की लोकांना सिनेमा नटाचं किंवा इतर आता टी व्ही चॅनेलवरच्या माणसांचं म्हणा किंवा दूरदर्शन माणसाचं, नाटकात काम करणाऱ्या लोकांचं ह्याचं एक आकर्षण असतं, तेव्हा लोक ते त्यांच्यासाठी म्हणून थांबतात आणि गर्दी होते म्हणून आपण इथं गेलं पाहिजे म्हणून ते लोक थोडे उशिरा येतात आणि गणपतीला ताटकळत ठेवतात. आम्ही आता असा नियम केलेला आहे की ठरलेल्या वेळी आरती करा, आणि आरती जर मोठा माणूस कोणी आला तर तुमच्या दृष्टीने तर त्याची आरती पुन्हा आरती वेगळ्या प्रकारे करायला हरकत नाही, पण मुख्य महत्त्वाची आरती जी आहे तिचा वेळ तुम्ही बदलू नका, ह्या असं सांगितलेलं आहे. आणि एकूण एक गोष्ट सांगतो, असं बोललं जातं नेहमी, एक टीका होते गणेशोत्सवावरती की ह्या गणेशोत्सवात गैरप्रकार खूप आले. महाराष्ट्र गणेशोत्सव महामंडळ म्हणा किंवा मुंबईची सार्वजनिक गणेशोत्सव समन्वय समिती म्हणा, ही स्थापन होऊन जेमतेम 20 वर्ष झाली. 20 वर्षापूर्वीच्या काळात गणेशोत्सवात जे प्रकार चालत ते आता खूपच कमी झालेले आहेत, आणि असे प्रकार नित्यशः बाहेरचं जे जीवन आहे त्याच्यात खूप वाढलेले आहेत. 20 वर्षापूर्वी गणेशोत्सवात जे प्रकार होते ते आता बाहेर खुलेआम चालतात. गणेशोत्सव मात्र त्या प्रमाणात, त्या स्वरूपात तसे बदललेले नाहीत किंवा बिघडलेले नाहीत. गणेशोत्सव उलट चांगल्या प्रकारे चालू होतात आणि लोकांची गणेशोत्सवाकडे बघण्याची दृष्टी ही हळूहळू सुधारते आहे. लोकांमधली शिक्षणाची प्रवृत्ती जशी वाढेल, लोक जसे सुशिक्षित होतील, विचारसंपन्न होतील, तेव्हा लोकमान्य टिळकांसारख्या लोकोत्तर महात्म्यांनी सुरू केलेला हा उत्सव महाराष्ट्रालाही काही वेगळी दिशा देऊ शकेल याबद्दल मला खात्री आहे. भक्त अनेक असतात पण भक्तागणित भक्तीची पद्धत बदलते. राणी, तुला माहितीये पुण्याला दगडूशेठ हलवाई यांच्या सुप्रसिद्ध गणपतीसमोर सध्या महिलांची आवर्तनं चालू आहेत. हो ग, भल्या पहाटे भरपूर संख्येने बायका इथं जमतात आणि अथर्व शीर्षाचा जप करतात. मिळून साऱ्या जणीमध्ये आपण हा जप बघायला जाणार आहोत. गणांचा जो अधिपती तो गणपती, हिंदू धर्माचं जे आराध्य दैवत तो गजानन, आणि आपल्या सगळ्यांचा लाडका देव तो गणेश, अशा या गणेशाची आपण सर्वजण दरवर्षी भाद्रपदातील गणेश चतुर्थीला अगदी आतुरतेनं वाट बघत असतो. हे 10 दिवस अगदी आनंदाला आणि भक्तीला उधाणच आलेलं असतं आणि मग सर्वत्र विविध कार्यक्रमाला सुरुवात होते. या कार्यक्रमांमध्ये जास्तीत जास्त पुरुष मंडळींचा सहभाग अधिक दिसतो, पण पुण्यामधलं श्रीमंत दगडूशेठ गणेश मंडळ दरवर्षी ऋषीपंचमीच्या दिवशी म्हणजे गणपतीच्या दुसऱ्या दिवशी फक्त महिलांसाठी गणेश सहस्त्रावर्तनाचा कार्यक्रम राबवत असतं. या पाठीमागे सार्वजनिक गणेशोत्सवात जास्तीत जास्त महिलांना संघटित करण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. ऋषीपंचमीच्या दिवशी कमीत कमी ह्या पुणे शहरातल्या सर्व थरातील सदाशिव, शनिवार, नारायण, शिवाजीनगर, कर्वेनगर, सहकारनगर, निर्णय स्तरातल्या सुशिक्षित, सुसंस्कृत आणि झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या सुद्धा महिला आज निर्भयतेनं 4:30 पारंपरिक वेश घालून तयार होऊन दगडूशेठच्या पुढे सामुदायिक आरती करण्याकरता येतात. हेच आम्हाला लोकांना सांगायचं होतं
हा जो उत्सव धांगडधिंग्याचा चाललाय, खेळस्नाना चाललाय, याच्यामध्ये जर महिलांनी जर सहभाग घेतला तर मुलांच्यावर नेमकं नियंत्रण येऊ शकेल. त्या त्या परिसरातल्या महिला जर त्याच्यामध्ये सहभागी झाल्या आणि त्यांना असं एक आपण एक निर्भयतेचं एक कवच त्यांच्या आपण भौतिक आपल्या कार्यकर्त्यांचं जर उभं केलं तर त्यांनाही असं वाटेल की नाही आता इथं जायला हरकत नाही, मला संरक्षण आहे. जे त्यांच्या मनामध्ये जी एक भीती होती तेव्हा हे गणपती उत्सवाचे कार्यकर्ते काय करते सांगता येत नाही, पण आपण त्या पद्धतीनं नव्हे, त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दलच्या सद्भावना एक वेगळ्या प्रकारच्या तयार झाल्या, नाही माझे हा सगळे भाऊ आहे तिथे, असं त्यांच्या मनामध्ये जागृत झालं पाहिजे, वाटलं पाहिजे. आणि मग हा जो प्रयोग आम्ही सौभाग्यवती शुभांगी भालेराव आणि अरुण भालेराव यांच्यामार्फत राबवायचं ठरवलं, ज्यांनी अत्यंत मेहनत घेऊन सगळीकडे फिरून या सगळ्या महिला सर्वांना पटवून देऊन आणि लोकांना असं वाटलं की दगडूशेठ एवढे उपक्रम करतो म्हणजे हा आमचा पुण्यातला गणपती आपण तिथे जायला पाहिजे. तुम्ही अल्फा टी व्हीनं अगदी खरोखरच म्हणजे तुमचे धन्यवाद मानले पाहिजेत की तुम्ही येऊन पहाटे येऊन हे सारं सगळं आमच्या विनंतीला मान देऊन हे सगळं बघितलं आणि तुम्हाला अशी एक सद्भावना झाली की नाही अरे हे दाखवलं पाहिजे, अनेक गोष्टी आपण दाखवतो आहे हे तर दाखवलंच पाहिजे, कारण गणपती उत्सवाबद्दल लोक सगळेच ओरडत आहेत हे बघा हे काय चाललं आहे असं जर सगळे जर झालं तर काय होईल. म्हणून ही जी कल्पना घेऊन आपण राबवण्याचा जो प्रयत्न केलेला आहे त्याला हा यश होत आहे. या एकाच दिवशी सकाळी 5:30 पुणे आणि आजूबाजूचा परिसर या भागातून अनेक महिला आपल्या पारंपरिक वेशभूषेत आपल्या लाडक्या गणेशाला वंदन करण्यासाठी येतात आणि इथं आपल्याला गणेश भक्तीचं विराट दर्शन घडतं. गेली 10 ते 15 वर्ष हा कार्यक्रम केला जातोय. सुरुवातीला साधारण आम्ही 51 महिलांपासून ही सुरुवात केलेली होती, नंतर काही 110, 111 असं वाढवलं, काही नंतर आम्ही गणेश याग केले आणि नंतर मग असं लक्षात आलं की बऱ्याच महिलांना या दर्शन मिळत नाही आहे. तर मी आणि माझ्या मिस्टरांनी आम्ही दोघांनी मिळून हा विचार केला की समाजातल्या सर्व थरातल्या महिलांना यात सहभागी होता यावं आणि अशा दृष्टीने आम्ही गेले 10 वर्षापासून हे मोठमोठे उपक्रम सादर करीत आहोत. महिलांचं संघटन करायचा जेव्हा विचार आला तेव्हा मी काही महिला मंडळात गेले, काही त्यांची भजनी मंडळांचे पत्ते घेतले, त्यांच्या अध्यक्षांना भेटले आणि त्यांना सांगितलं की आपण असा असा एक उपक्रम करत आहोत आणि त्यांचा अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला, त्यामुळे आम्ही आत्तापर्यंत या यशापर्यंत पोहोचलेलो आहोत. यावर्षी 14,000 महिलांनी गणपती अथर्व शीर्षाचं पठण केलं. प्रथम शंखनाद, मग ओंकार, नंतर गणेशगीत, यामुळे सारं वातावरण पहाटेच्या झुंजूमुंजूच्या वातावरणात अधिकच मंगलमय होऊन जातो. गेले 12 वर्ष मी इथे ओंकार सांगते, त्यामुळे मला ओंकार दगडूशेठ गणपती समोर सांगायचं भाग्य लाभतं, त्यामुळे मला खूप आनंद वाटतो आणि मी ओंकार सांगितल्यावर 11,000 महिला माझ्या मागे ओंकार म्हणतात, त्यामुळे मला खूपच आनंद वाटतो. 5-6 वर्ष मी इथे येते, आईबरोबर आधी अथर्व शिष्य म्हणायला येत होते लहानपणापासून, नंतर मग आरतीसाठी नववारी सडून नेसून आत आरतीला आम्हाला सांगितलं, त्याच्यानंतर व्हॉलेंटियर म्हणून सुद्धा काम केलं आहे, आत्ता यावर्षी आईनंतर मी ओंकार म्हणला. या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे हा कार्यक्रम व्यवस्थित पार पाडण्यासाठी ज्या स्वयंसेवकांची गरज असते त्या देखील महिलाच असतात. इथं तुम्हाला पुरुष किंवा महिला पोलीस दिसणार देखील नाहीत, म्हणूनच कदाचित या कार्यक्रमाला अधिकच शिस्तीचं आणि भक्ती मांगल्याचं स्वरूप येत असावं. गेले 2-3 मीटिंग आम्ही आधी घेतो एक महिनाभर आणि त्याच्यात सगळी योजना आखली असते की 10 व्हॉलेंटियर प्रमुख म्हणून काढतो, त्यांच्या हाताखाली 10 जणी द्यायच्या, मग त्यांनी आत्तापासून स्टेजपासून किती अंतरावर कुठल्या महिलांनी उभं राहायचं इथपासून योजना केलेली असते की मागची फळी कोणी सांभाळायची, स्टेजवर कोणी सांभाळायचं, आणि या कुठल्याही महिलेचं किंवा भगिनीची तक्रार नाही आहे. आलटून पालटून जेव्हा कामं वाटप केलेली असते त्यात सगळ्यांचं समाधान असतं, कारण केवळ फक्त आम्ही सेवा म्हणून हे करत असतो. सुरुवातीला प्रत्येक गोष्टीला अडचणी येतात, त्याप्रमाणे थोडीशी अडचण आली, परंतु आता प्रत्येक वर्षी जी महिला पहिल्या वर्षी आलेली ती आता 12 वर्ष सातत्याने येते, त्यामुळं त्यांनी अतिशय सहकार्य देत आहेत आणि आमच्या याच्या अरेंज करण्यामध्ये पोलीस आमच्या मंडळामध्ये कधी येत नाहीत त्याच्यामध्ये, त्यामुळं अति व्यवस्थित रिस्पॉन्स वगैरे सगळा असतो आणि महिला महिलांना सहकार्य करतात. आता आम्ही 10-12 वर्ष झालं इथे काम करतो कार्यकर्ते म्हणून. यावर्षी माझ्याकडे भालेरावबाई आहेत आमच्या ज्या मुख्य, त्यांनी माझ्याकडे सर्व व्हॉलेंटियर्स प्रमुख म्हणजे जे आम्ही 10-12
व्हॉलंटियर्स मुख्य अशा काढतो आणि मग त्यांच्या हाताखाली 10-10 बायकांची अशी बॅच देतो महिलांची, आणि मग त्या आम्ही त्यांची रचना करतो, कोणी कुठे उभं राहायचं, कोणी कुठे उभं राहायचं, कोणी प्रसाद वाटायचा, अशा तऱ्हेने ती अरेंजमेंट माझ्याकडे ह्यावर्षी बाईंनी दिली. अतिशय समाधान, म्हणजे अगदी शब्दात त्याचं वर्णन करता येणार नाही. कारण काय होतं की सकाळी सकाळी आम्ही जेव्हा पहाटे 5-5:30 इथे येतो तेव्हा इतकं प्रसन्न वातावरण असतं. दगडूशेठ गणपती, दगडूशेठ हलवाई गणपतीचे जे ट्रस्टचे मंडळी आहेत ते पण आम्हाला खूप सहकार्य करतात. आणखीन सकाळी इतकं प्रसन्न, सगळ्या महिला अगदी छान सगळ्या व्यवस्थित साड्या वगैरे नेसून, म्हणजे सुंदर सुंदर रंगीबेरंगी नथी घालून, नंतर आरती वगैरे तबक घेऊन, इतकं म्हणजे वातावरणच इतकं भारावलेलं असतं, खूप प्रसन्न वाटतं सकाळी. माझ्याकडे दरवर्षी व्हॉलंटियर्सची जबाबदारी असते. या ठिकाणी ज्या स्वयंसेविका काम करतात त्यांची जबाबदारी माझ्याकडे असते. आम्ही दरवर्षी या आता हे प्रमुख पद बदलत असतो, तर साधारणपणे आम्ही काय करतो की आमच्या ज्या क्लासमध्ये शिकणाऱ्या महिला आहेत त्यांना आधी हे देतो व्हॉलंटियर म्हणून. शिवाय काही कॉलेजियन्स मुलीसुद्धा व्हॉलंटियर म्हणून येतात. साधारणपणे आम्ही एक महिनाभर आधी ह्याची तयारी करायला सुरुवात करतो. यावर्षी या कार्यक्रमाला श्री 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 108 स्वामी अमृतानंद वाराणसीचे शंकराचार्य देखील उपस्थित होते. या आठवड्यात आपण बघणार आहोत काही मान्यवर मंडळींच्या घरातले गणपती. सिनेमा, नाटक, राजकारण, उद्योग अशा अनेक क्षेत्रातली मंडळी गणेश भक्त आहेत. त्यांच्या व्यस्त वेळापत्रकातून आपापल्या घरातल्या गणपतीसाठी ते खास वेळ काढतात. या निमित्ताने या प्रसिद्ध व्यक्ती आपापल्या कुटुंबाबरोबर किंवा जवळच्या मित्रमैत्रिणींबरोबर काही आनंदाचे क्षण घालवतात. आपणही त्यांच्या आनंदात सहभागी होऊया. शिक्षक ते लोकसभापती असा प्रवास करणारे सर मनोहर जोशी गणेश चतुर्थीच्या निमित्तानं नातेवाईकांसमवेत बाप्पाची पूजा करण्यासाठी सर घरी मुंबईला येतात. आप्तेष्ट आणि मित्रमंडळींनी एकत्र येऊन गणेशाची पूजा करणं हा घरगुती कार्यक्रम सरांकडे दरवर्षी असतो, पण यंदा बाप्पाचं आगमन जोशी सर सभापतीपदी रुजू झाल्यानंतर झालंय. त्यामुळे यंदाचा गणेशोत्सव जोशी कुटुंबियांसाठी आनंदाची पर्वणी ठरलाय. लहानपणीच्या गणेशोत्सवाचं स्वरूप आज पालटलंय ही आठवण सांगताना सर भूतकाळात रमतात. मला असं आठवतं की पूर्वी गणेशोत्सवामध्ये व्याख्यानं व्हायची आणि मनोरंजनाबरोबरच ज्ञान प्रबोधिनीचं काम हे गणपती उत्सवातून व्हायचं. आता ते होत नाही. आता व्याख्यानं ठेवली तरी लोक व्याख्यानानं जात नाहीत, आणि पुढे ज्ञानार्जनाचं जे काम होतं ते गणपतीचं आता बंद झालं आणि मनोरंजन एक उत्सव म्हणून गणपतीकडे पाहिलं जातं. स्वातंत्र्याच्या पूर्वीच्या काळामध्ये लोकमान्य टिळकांनी जेव्हा गणेशोत्सव सुरू केली तेव्हा या गणेशोत्सवाच्या माध्यमातून हिंदुस्थान स्वतंत्र व्हावा अशा प्रकारचे प्रयत्न झाले होते. आता त्याच्यामध्ये फरक पडलेला आपल्याला दिसतो. परंतु जे प्रचलित प्रश्न आहेत, मग महागाईचा प्रश्न असू दे, पाकिस्तानचा प्रश्न असू दे, हे प्रश्न आता गणपतीच्या समोरच्या देखाव्यातून जरूर येतात. हे स्थित्यंतर आहे आणि स्थित्यंतर घडत राहणार. परंतु गणपतीच्या उत्सवाच्या मागे मुळात जी भावना असते भक्ती मार्गाची, परमेश्वरावरच्या श्रद्धेची, ती भावना मात्र अजूनही कायम आहे असं माझं मत आहे. लोकसभा अध्यक्षपदी बिनविरोध निवड होऊन काही थोडाच कालावधी उलटलाय आणि एखाद्या निपुण शिक्षकाप्रमाणेच जोशी सरांनी लोकसभा सांभाळली आहे आणि हे सगळं आपल्या खासदारांमुळे शक्य होतं हेही ते सांगतात. लोकसभेत जरी मी 2.5-3 वर्ष असलो तरी सुद्धा अध्यक्ष म्हणून नव्यानं जागवे आणि माझा पूर्ण विश्वास आहे खासदारांवरती की हे सर्व खासदार सहकार्य देतील. कारण माझी निवडणूक ही बिनविरोध झाली. आपल्याला माहिती आहे की राष्ट्रपती उपराष्ट्रपती यांच्या निवडणुकांमध्ये सुद्धा स्पर्धा होती, परंतु सर्व पक्ष, सर्व छोटे छोटे गट, लोकसभेत जवळजवळ 40 पक्ष आहेत, सर्व पक्षांनी एकमतानं निवडून दिली आहे. त्यामुळे माझं यश आहे त्या सर्व खासदारांच्याच हातामध्ये. शिक्षकाचा पिंड असलेले जोशी सर विद्यार्थ्यांसाठी एक संदेश देऊन जातात. काय नाही, गणपतीची पूजा ही केवळ एका मूर्तीची पूजा करू नका, तर गणेश हे विद्येचं दैवत आहे आणि म्हणून अधिकाधिक विद्यार्जन आपण कसं करू हे गणपतीच्या दिवशी ठरवलं पाहिजे. माझ्यासारख्या माणसाने अधिकाधिक नियमांचा अभ्यास केला पाहिजे. याचा अर्थ तुमच्या कोणत्याही क्षेत्रात अधिक निष्णात होण्यासाठी अभ्यास करणं, वाचन करणं हा संदेश गणपती देतो. आणि त्याबरोबर गणपतीचा दुसराही एक संदेश आहे आणि तो म्हणजे मातृभक्तीचा आहे. तो आईची भक्ती करावी, आईची प्रार्थना करावी,
आईगा वंदन करावं असं हा गणेशोत्सव सांगून जातो असं माझं मत आहे. आता परत आपली भेट होणार आहे उद्या. नमस्कार.